नमस्कार. मी आज कच्च्या आंब्याची आमटी करत आहे. आमटी म्हणजे गोड आंबा. ते पोळीबरोबर, भाताबरोबर, पराठ्याबरोबर, वरून आणखी याला आपण 8 दिवस 15 दिवस असा बरणीत भरून सनी ठेवता पण येते. हे हे आंब्याची आमटीचा कमाल आहे. त्याला हा लागणारं साहित्य: आंबे आहेत 1 किलो. गोड म्हणजे 500 ग्रामच आहे. तिखट कमी घालावं लागते गोड आंब्याला, म्हणून हळद, राई, जिरा, मेथ्या, हिंग, गोड लिंबाचा पाला, मीठ, तेल, हा एवढं साहित्य आहे. तर याला मी चिरत आहे. याचे छिलके काढून छान शिलून शनी छान लागते. गोयाचा भाग जाडा आहे म्हणून मी ह्या अशा कैऱ्या कापते, अशा पातळ. जाड्या आहेत ह्या. मी आंब्याला शिलून कापून घेतलेलं आहे. हे छान लांब लांब कापून घेतलेले आहेत. हे बघा, हे अशा कापलेल्या आहेत. आणखी याच्या ह्या गुया आहेत, ह्या कोवड्या नाही आहेत, भरलेल्या आहेत, म्हणून ह्या पूर्णच ठेवलेल्या आहेत, सैल्या आहेत ह्या. मी आता याला फोडणी देते. हे तेल थोडंच टाकलेलं आहे. राई 1 चमच घालते. आता जिरा घालते. जिरा थोडा घालते. हे मेथी दाणे आहेत. मेथी दाणे चवीनुसार घालावं लागते. हिंग, गोड लिंबाचा पाला, त्याचे आंबे टाकत आहे. हळद, मीठ, तिखट थोडं कमीच घालावं. थोडं पाणी घालते.
याला झाकून थोडं शिजू देते. 5 मिनिट झालेले आहे. मध्ये ह्याच्यावर हे शिजून गेलेलं आहे. आता मी गूळ घालते. 1 किलोला अर्धा किलो गूळ घालतात, पण मी थोडं कमी घालते. दोन मिनिटं याला झाकून घेते. झालेली आहे आमटी गोरांबा. झाली आहे आमटी. पाहिल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटते. अशी बनते ही आमटी, चवदार आमटी झालेली आहे. पहा, छान झालेली आहे. तुम्ही पण असं करून बघा. परंतु मी जशी बनवली त्याचप्रमाणे करा. राई थोडी जास्त, जिरा कमी, तिखट कमी आणि त्याच्यामध्ये थोड्या मेथ्या हे घालून तुम्ही तयार करा. आणि गोड लिंबाचा पाला. हे आमटी एकदा तरी तुम्ही एक वेळा तुम्ही बनवून मला कमेंट्स करा, सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.